नमस्ते. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे मराठी माध्यमातून तयारी करणाऱ्यांना की मराठी घ्यायचं की इंग्लिश मला कळत नाहीये, की मराठी की इंग्लिश असं आपण ह्याला नाव देऊ शकतो. अनेकदा असं होतं की मुलांचं इंग्लिश चांगलं असतं, म्हणजे व्यवस्थित असतं, एकदम फ्लुएंट नसतं पण चांगलं असतं. मराठीचंही तसंच आहे. मराठी बोलतो घरात, बाहेर वागतो, वाचतो वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, पण तेवढी फ्लुएन्सी वाटत नाही, भीती वाटते. मराठीचे काही शब्द खूप जड वाटतात, लिहिता येत नाही, जसं आपण एकदा बोलून झाले की लेखन कौशल्य, ती भीती असते की मराठी की इंग्लिश असं सगळं सांगत असतात. मी तर वैयक्तिक असं सांगेन माझ्या अनुभवावरून, जर तुमचं इंग्लिश चांगलं असेल, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित वाचता येतंय, अगदी फ्लुएंट बोलता येत नसेल पण वाचता येतंय, पुढे अभ्यास करण्याची तयारी आहे, तर तुम्ही बिनधास्त इंग्लिश माध्यम घ्या. उगाच मराठीचा अभिमान आहे वगैरे म्हणून मराठी घेऊ नका. इच्छा असेल तर मराठी घ्या, मेहनत करण्याची तयारी असेल तर मराठी घ्या. जसं आपण सुरुवातीला ही गोष्ट एका व्हिडिओमध्ये क्लिअर केली आहे की मराठी माध्यमातून UPSC करणं शक्य आहे का, तर शक्य आहे, पण भरपूर मेहनत घ्यायला लागेल. मराठीतून कसं होतं, मराठी आपल्याला किती अभिमान वगैरे वाटला तरी ती ज्ञानभाषा झालेली नाहीये. म्हणजे ज्ञान आहे भरपूर, पण ज्ञानभाषा इन द सेन्स की सगळ्या क्षेत्रातलं ज्ञान आहे का, जसं की विज्ञानाविषयी किती मराठीत लिहिलेलं आहे, जसं की पूर्वीच्या आपल्या ऋषीमुनींनी वगैरे काही विज्ञानात भरपूर काम केलेलं आहे वगैरे, सगळ्या गोष्टी बरोबर आहेत. पण आता जे बारीक सारीक जे सगळ्या गोष्टी, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, कृत्रिम प्रज्ञा, याशिवाय किती मराठी लिखाण झालेलं आहे. तर ॲज कम्पेअर टू इंग्लिश किंवा जॅपनीज ह्या भाषांना मराठी खूप कमी लिखाण आहे. तर नुसतं फक्त मी मराठी सोर्सेस वाचणार आहे आणि UPSC पास होणार असं चालणार नाही. मराठी इंग्लिश दोन्ही वाचायला लागतील, तर ते महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की मराठीतून जर तुम्हाला जायचे तर जास्त मेहनत घ्यायला लागते. जसं की आम्ही एक सर्वसाधारण तुम्हाला नियम सांगतोय. जसं की इंग्लिश जर तयारी करणारा विद्यार्थी 10 तास अभ्यास करत असेल तर मराठीला 12 तास करायला लागेल. हे 2 तास कसले मी एक्स्ट्रा सांगतोय की मराठीकरण करणे, एखादी कन्सेप्ट इंग्लिशमध्ये समजून घेऊन मराठीतून ती डोक्यात ठेवणे, इंग्लिश शब्दांचे अर्थ मराठी शोधणे, ते लिहून काढणे, ते पाठ करणे, ह्या ज्या गोष्टींवर जास्त एफर्ट घ्यायला लागतात. मराठी सोर्सेस शोधणे ह्याच्यावर, त्याच्यासाठी मी 2 तास एक्स्ट्रा सांगतोय. तर तशी मेहनत घ्यायची तयारी असेल तर मराठी घ्या, नाहीतर तो तुमचं इंग्लिश चांगलं असेल, इंग्लिश चांगलं करण्याची तयारी असेल, सुधारण्याची तयारी असेल तर इंग्लिशमध्ये पण तुम्ही तयारी करू शकता. आता माझी जी बॅच होती, म्हणजे मी जी तयारी केली ती इंग्लिश बॅचच होती, मराठी बॅच वेगळी नव्हती. मी तयारी केली इंग्लिश होती. सगळे लेक्चर इंग्लिश मध्ये झाली, म्हणजे चाणक्य मंडळ तरी लेक्चर जे असतात ती मराठी इंग्लिश मिक्स होतात. याचं कारण असं की जास्त महाराष्ट्रीयन मुलं येतात इथे पुणे ब्रँचला, आणि खेडेगावातली जास्त मुलं असतात. त्यामुळे जरी ते इंग्लिशमधून लिहिणार असतील तरी सगळं इंग्लिश बोलून कळणार नाही, वस्तुस्थिती तुम्हाला माहिती आहे. मग मराठी इंग्लिश मिक्स होतं, त्यामुळे मला ते चालायचं आणि तशी मी तयारी केली. तर तसं तुम्ही, आणि बरं आपल्याला इंग्लिश मराठी केव्हा ठरवायचं आहे, ज्यावेळी पूर्व परीक्षेचा फॉर्म भरणार, म्हणजे पुढच्या वर्षाचा ज्यावेळी फॉर्म येणार त्यावेळी आपण ते भरणार. तोपर्यंत आपला 6 महिने अभ्यास झालेला असेल. तर मला वाटतं की मग आपण अभ्यासाच्या सुरुवातीलाच हा विषय अगदी फिक्स न करता मराठीतून द्यायची इंग्लिशमध्ये द्यायची. मला वाटतं की आपण नंतरही ठरवू शकता. ऑप्शनल फक्त ठरवायला लागेल लवकर, कारण ऑप्शनलची तयारी तुम्हाला आधीपासून तयार करायला लागेल. ऑप्शनल मराठीतून द्यायचं की इंग्लिशमध्ये द्यायचा हा ठरवा. GS साठी एक वेळ घ्या, 4 महिने 5 महिने. एखादा एसे घ्या सेम विषयाचा, तो इंग्लिशमध्ये लिहा, मराठीतून लिहा, लिहून कसा झालाय बघा, कव्हर झालाय का, लिहिता येतोय का, आणि तो वेगवेगळ्या लोकांना जर वाचायला द्या, त्यांना सांगा की माझं मराठी इंग्लिश तू सांग की कुठचं मला चांगलं आहे. अशी एक तुम्ही मेथड वापरू शकता मराठी इंग्लिशसाठी. सोर्सेसचा प्रयत्न करा, मराठी सोर्सेस मिळतात का चांगले, कळतंय का मराठी, लिहून बघा, लेखन कौशल्य बघा. ह्या गोष्टी जर 2-4 तुम्ही व्यवस्थित जर ट्राय केलं तर मला वाटतं की भाषा निवड ही तुमची व्यवस्थित होईल. अनेकदा हे कन्फ्युजन असतं आणि शेवटपर्यंत काय कळत नाही, मग पटकन इंग्लिशवरच क्लिक केलं, मराठीवर क्लिक केलं. अशा गोष्टी नको व्हायला. विचारपूर्वक करा. सांगण्याचा उद्देश असा आहे की मराठी घ्या, इंग्लिश घ्या, विचारपूर्वक करा. आणि जर तुमचं इंग्लिश चांगलं असेल तर इंग्लिश घ्या असं मी तुम्हाला सजेस्ट करेन, की मराठीचे एफर्ट्स वाचतील. मराठीत सगळ्या गोष्टी उपलब्ध नाही आहेत. तुम्ही जरी मराठी घेतलं तरी इंग्लिश वृत्तपत्र वाचायलाच हवं. अगदी पूर्व परीक्षेला तुम्हाला पॉलिटिकल सायन्स जे आहे, पॉलिटी जे आहे, लक्ष्मीकांत आपण वापरतो, ते इंग्लिशमध्येच वाचायला लागेल. हे मी पूर्व परीक्षेबद्दल बोलताना सांगेनच, पण म्हणून तुम्हाला सांगतो की भाषा निवडीसाठी म्हणजे अभिमान असेल तुम्हाला ओरिजिनलचा, काही प्रश्न नाही, पण मग तो इथे निवडीसाठी वापरू नका. निवड पास कसं होता येईल हे डोक्यात ठेवा आणि वापरा. मी तुम्हाला अजिबात घाबरत नाहीये की मराठीतून घेऊ नका वगैरे. मराठी बिंदास घ्या, मी झालोय, तुम्ही होऊ शकता. मात्र मग जरा जास्त एफर्ट्स करण्याची तयारी ठेवा. तर मराठी घ्या, नाहीपेक्षा इंग्लिशमध्ये सगळं रेडीमेड मिळतं सोर्स. अगदी दिल्लीपासून, बेंगलोरपासून, तामिळनाडूपासून, पुण्यापासून सगळ्या क्लासेसच्या नोट्स मिळतात. अगदी फॉडर मटेरियल चांगलं मिळतं. तर ते एक जरा सोपं पडतं इंग्लिशमध्ये तयारी करताना. मराठी तयारी करताना ती एक गडबड होऊन जाते.
तर मी सांगेन की हे जे क्रायटेरिया तुम्हाला सांगितले ते वापरून तुम्ही मराठी इंग्लिश तयारी करू शकता. दुसरा एक सांगतोय, काही गैरसमज आहेत. जसं की असा एक गैरसमज आहे की मराठीतून UPSC पास होणं सोपं आहे. हे मोठा गैरसमज आहे. असा सोपा असता तर मी पहिल्या अटेम्प्टला मी आणि अनेक मुलं झाले असते. तर असं काही सोपं वगैरे नाहीये. त्यांना असं वाटतं की मराठी लोकच पेपर तपासत असतील म्हणून मराठीतून मार्क मिळवणं सोपं आहे. असं काही नसतं. UPSC अजिबात बायस ठेवत नाही, मी तुम्हाला सांगतो. तसं असेल तर सगळ्यांनीच आपापल्या रिजनलमध्ये पेपर दिले असते. हा एक बायस आहे. दुसरा असा गैरसमज मोठा आहे की मराठीतून पास होणं खूप कठीण आहे. खूप वगैरे कठीण नाही, काही प्रमाणात कठीण. मी म्हटलं की हे अभ्यास साहित्य वगैरे उपलब्ध होत नाही, वेळ जास्त द्यायला लागतो म्हणून. पण सोपं आहे. मी झालो, तुम्ही व्हाल. तर हे दोन्ही मी एक्स्ट्रीम ज्या दोन्ही टोक आहेत ही, तर मी ते खोडण्याचा प्रयत्न केलाय. तर मला वाटतं मराठी इंग्लिश कुठच्या माध्यमातून द्यावं, तर जेवढं बोललो तेवढं मला वाटतं सफिशियंट आहे. तर हे तुम्ही क्रायटेरिया वापरा आणि ठरवा की मराठीतून द्यायचं की इंग्लिशमधून UPSC द्यायची. तर याची तुम्हाला मदत होईल. धन्यवाद.